होतं आणि कडक पाणी होतं. ते उकळतं कडक पाणी तिने तुकोबारायांसाठी घेतलं मायबाप आणि माझे तुकोबाराय भगवंताचं भजन करत होते. पाहिलं की तुका भजनामध्ये तल्लीन झालेला आहे. कडक उकळतं पाणी तिने माझ्या तुकोबारायांच्या अंगावरती टाकलं. आता जसं पाणी अंगावरती पडलं तसं तुकोबारायांनी आपले नेत्र बंद केले आणि भगवंताचा धावा केला की जय माझी काय